वेंगुर्ला शहरातील वेंगुर्ला नगर परिषदेच्या अद्ययावत खाशाबा जाधव व्यायामशाळेचं लोकार्पण आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते सोमवारी 3 फेब्रुवारीला करण्यात आलं। या व्यायामशाळेत व्यायामाची अत्याधुनिक उपकरणं लावण्यात आली आहेत। स्वच्छतेतून समृद्धीकडे धोरण अवलंबून शहराचा आरोग्य व आर्थिक विकास करण्यावर भर दिलाय। शहरातील जास्तीत जास्त नागरिकांना व्यायामाची सवय लागावी तसंच तरुण होतकरू व्यायामपटू शहरात तयार व्हावेत म्हणून वेंगुर्ला नगर परिषदेने ही अद्ययावत व्यायामशाळा उपलब्ध करून दिली असल्याची माहिती मुख्याधिकारी पारितोष कंकळे यांनी दिली। यावेळी उपस्थित आमदार दीपक केसरकर यांचं नागेश उर्फ पिंटू कावडे मित्रमंडळ यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।